नमस्कार मंडळी, मी धनश्री. आपले सर्वांचे आभाळाखालची शाळा या आपल्या परिवारात खूप खूप स्वागत. आणि या परिवाराशी जगभरातून सहभागी झालेल्या, जोडल्या गेलेल्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. मंडळी, आपण आपल्या आभाळाखालच्या शाळेमार्फत अनेक उपक्रम संपूर्ण जगभरात राबवतो. या अंतर्गत आभाळाखालची कविता हा एक उपक्रम. मंडळी, आपल्या मराठी भाषेवर प्रेम करणारी माणसं ही केवळ महाराष्ट्रापुरतीच मर्यादित राहिलेली नाही, तर साता समुद्रापार येऊनही त्यांनी मराठीशी असलेली आपली नाळ अजून जोडून ठेवली आहे. मराठी भाषेविषयीचं त्यांचं प्रेम आणि प्रतिभा त्यांनी जपून ठेवली आहे. तर अशा ज्यांचं कवितांवर प्रेम आहे, साहित्यावर प्रेम आहे आणि जे स्वतः छान कविता करतात, अशा सर्व कवी मित्रमैत्रिणींना एक छान संधी आता उपलब्ध होणार आहे. आपण आपल्या आभाळाखालची कविता या उपक्रमाअंतर्गत त्यांना आपली कविता सादर करण्याची संधी देणार आहोत आणि याचा एक कविता संग्रहही आपण प्रसिद्ध करणार आहोत. तेव्हा जगभरातील सर्व मराठी कवी मित्र मैत्रिणींना असे आवाहन आहे की त्यांनी आपल्या कविता आम्हाला पाठवायच्या आहेत. त्यासाठीचा संपर्क क्रमांक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. खरं तर कविता ही आनंदाची देवाणघेवाण आहे. मी सुद्धा या आभाळाखालची कविता या परिवारात कवितेमुळेच तर जोडली गेली आहे. मी गेली 10 वर्षापासून नायजेरियातील लॅगोस येथे वास्तव्यास आहे. इथेही आम्ही महाराष्ट्र मंडळामार्फत अनेक सणवार, उत्सव आणि कार्यक्रम सादर करतो आणि त्यामुळेच अनेक मराठी परिवार हे एकमेकांशी जोडले गेले आहेत. मंडळी, कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो की काही माणसं इतकी पॉझिटिव्ह एनर्जी अर्थात सकारात्मक ऊर्जा कुठून घेऊन येतात. मलाही तो पडलाय आपल्या अरुणाताई मुल्हेरकरांची ही कविता वाचून. आयुष्य हेच आहे हे फक्त त्यांच्या कवितेचं शीर्षक नाहीये, तर या 3 शब्दात त्यांनी आपल्या आयुष्यातील अनुभवांची शिदोरीच आपल्या पुढे रिती केली आहे. जीवन हे देवाने दिलेली एक अद्भुत देणगी आहे. त्यात सुखदुःख आहे, अनेक खाचखळगे आहेत आणि चढउतारही आहेत. पण आपण आपल्या जीवनाकडे कोणत्या दृष्टीने बघतो हे महत्वाचे. आयुष्यात भूतकाळाशी झगडत बसायचे की भविष्याचा विचार करायचा, की आलेल्या अडचणींवर मात करून येणारा क्षण भरभरून जगायचा, हे आपणच ठरवायचे नाही का? अरुणाताईंनी आपल्या आयुष्य हेच आहे या कवितेत सुंदर शब्दात न थकता न त्रासता हसत मुखाने आपली वाट चालत राहण्याचा गोड संदेशच जणू आपल्याला दिला आहे. आभाळाखालच्या शाळेतील सर्व सदस्यांचं स्वागत आहे. मी अरुणा मुल्हेरकर मिशिगन अमेरिका येथून बोलत आहे. माझा अल्प परिचय आपल्याला मी देत आहे. मी अरुणा मुल्हेरकर, मुंबई विद्यापीठातून MA केलेलं आहे सोशॉलॉजी या विषयात. त्याचप्रमाणे अखिल भारतीय संगीत गांधर्व महाविद्यालय यांची मी संगीत विशारद ही पदवी प्राप्त केलेली आहे. मी मूळ रहिवासी ठाण्यातली, परंतु गेले 10-12 वर्ष माझं वास्तव्य अमेरिकेतच आहे. ठाण्यातील प्रसिद्ध लेखक, साहित्यिक आणि थिओसॉफिस्ट कैलासवासी जना ढगे यांची मी ज्येष्ठ कन्या आणि हा जो काही संगीताचा आणि साहित्याचा वारसा माझ्याकडे आलेला आहे तो माझ्या वडिलांकडूनच. तरंग आणि अरुणोदय हे 2 काव्यसंग्रह माझे प्रकाशित झालेले आहेत. तिसरा सरीवर सरी हा काव्यसंग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहे आणि सूरसंगत हे 31 लेखांचं पुस्तक शास्त्रीय संगीतावर आधारित असं माझं प्रकाशित झालेलं आहे. संवाद मीडिया आणि न्यूज स्टोरी या 2 पोर्टल्सवर सातत्याने माझं लेखन चालू असतं. त्याचप्रमाणे मी अनेक काव्य स्पर्धातूनही भाग घेते आणि माझ्या बऱ्याच कवितांना बक्षीसही प्राप्त झालेलं आहे. तर असा हा माझा छोटासा परिचय. आता मी आपल्या पुढे आनंदकंद वृत्तातील आयुष्य हेच आहे ही माझी गझल सादर करत आहे.
म्हटला बघा, आयुष्य हेच आहे जाणून तू राहावे, काटे पथातले जे वेचून तू राहावे. हा मार्ग फार खडतर चालायचे तरी तू, हा मार्ग फार खडतर चालायचे तरी तू, सौंदर्य जीवनाचे शोधून तू राहावे. कमळात भृंग घेतो अडकून जो स्वतःला, कमळात भृंग घेतो अडकून जो स्वतःला, रसपान तोच करतो पाहून तू राहावे. कष्टाशिवाय नाही मिळणार भाकरी हो, हे तत्व ईश्वराचे समजून तू राहावे. हा जन्म मानवाचा वाया नकोस दवडू, हा जन्म मानवाचा वाया नकोस दवडू, आयुष्य लाभले जे भोगून तू राहावे. संसार सुख मिळाया तडजोड रे करावी, संसार सुख मिळाया तडजोड रे करावी, आनंद मग मिळावा समजून तू राहावे, समजून तू राहावे. गाणे मधुर होते ताला सुरात जेव्हा, गाणे मधुर होते ताला सुरात जेव्हा, हा न्याय जीवनाचा रुचवून तू राहावे. वात्सल्य प्रेम भक्ती आयुष्य हेच आहे, वात्सल्य प्रेम भक्ती आयुष्य हेच आहे, गोडी अवीट त्याची चाखून तू राहावे. आले विकल्प काही वेड्या मना तुझ्या तर, आले विकल्प काही वेड्या मना तुझ्या तर, मन मोकळे अरुणा बोलून तू राहावे, बोलून तू राहावे. आयुष्य हेच आहे जाणून तू राहावे, काटे पथातले ते वेचून तू राहावे, वेचून तू राहावे.